नमस्कार, मी पल्लवी. माझ्या ओपल ब्युटी चॅनल मध्ये तुमचं स्वागत आहे. तुम्हा सर्वांना हा दिसत असलेला कॉलर ब्लाउज खूप आवडला ना? पण कॉलर ब्लाउज शिवायचा कसा, कॉलर टाकायची कशी, हे सगळं नाहीये. तर या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आज तुम्हाला या व्हिडिओ मध्ये मिळेल. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा बोटनेकचा ब्लाउजही मी आधी माझ्या चॅनलवर अपलोड केलेला आहे, तर तोही तुम्ही बघितला नसेल तर मी लिंक डिस्क्रिप्शन मध्ये देते, तर तोही तुम्ही बघून घ्या. तो पण तुम्हाला खूप आवडेल. तर चला सुरू करूया. हे ब्लाउज पीस आहे, याचा आज आपण कॉलर कटिंग करणार आहोत. बघा, गोल्डन कलरचा आहे. त्यासाठी मी 1 मीटर अस्तर घेतलं, इस्त्री करून घेतलं मी. आणि हे कापड वरती खाली असतं, त्यामुळे मी एक सरळ लाईन पहिला आखून घेते. त्यानंतर आपण पहिल्यांदा उंची टाकूया. आपल्या ब्लाउजची उंची तयार 13 आहे, तर त्यामध्ये प्लस 1 इंच तर 14 होते. तर पहिला उंची टाकून घ्यावी. त्यानंतर सर्वात महत्वाचं, कॉलर ब्लाउजला शोल्डर टाकायचं किती, तर पूर्ण शोल्डर असतो. तर ही 38 छाती आहे, तर ह्याचा शोल्डर 7.5 आहे, 7.5 इंच. तुमचं जितकं शोल्डर असेल पूर्ण शोल्डर हा तेवढं टाका तुम्ही. त्याच्यानंतर मुंडा उंची, याची मुंडा उंची 7 इंच आहे. आता आपण सरळ लाईन आखून घेऊयात. त्यानंतर छातीचं माप टाकायचं इथे. तर आपली छाती 38 इंचाची आहे, तर त्याचा चौथा भाग 9.5 येतं, तर इथे मी 9.5 टाकत आहे. त्यानंतर इथे कमर येतं, तर आपला कमर 34 आहे, तर त्याचा चौथा भाग 8.5 येतं. या दोन पॉइंटला जोडून घेऊयात. त्यानंतर 1.5 इंचाची मार्जिन छातीत आणि कमरेत पण. तुम्हाला 2 इंचाची द्यायची तर तुम्ही 2 इंचाचीही देऊ शकता. त्यानंतर गळा रुंदी मी 2.5 घेत आहे. तुम्हाला 3 घ्यायची असेल तर, कोणाला रुंद लागत असेल 3. मागचा गळा हा आपला 1 इंचाचा असतो कॉलरचा. तर पहिला आता आपण इथे एक चौकोन करून घेऊयात. या आर्म कर्वच्या मदतीने मी आता आकार देते. इथे मुंडाजवळ अर्धा इंच आतमध्ये घेऊन असं तिरकं लाईन मारा. त्यानंतर इथून 1 इंचाचं टिक मार्क करून घ्या. आणि आता आपण मुंडाला आकार देऊया. तर तुम्ही पहिला नवीन असाल तर ह्याचा पहिला मध्य काढून घ्या आणि या 2 पॉइंटला आकार द्या. तुम्ही आर्म कर्वच्या मदतीनेही देऊ शकता जर तुमच्याकडे असेल, नाहीतर अशा हाताने पण देऊ शकता. दिसत नाहीये तर मी अजून डार्क करून दाखवते. ही आपली मागील बाजू झालेली आहे. तर जसं आखून घेतलंय तसंच कटिंग करायचं. चला आता आपण कटिंग पण करूयात. पण त्याआधी पिना लावूयात, म्हणजे आपलं अस्तर हलू नये. आता हे आपलं मागची बाजू कटिंग झाली आहे, तर इथे नॉचेस मारायचे, म्हणजे शिवताना आपल्याला सोपं जातं. इथे गळ्याजवळ. आता ही मागील बाजू मी पुढे तुम्हाला एका पेपरवर ठेवून दाखवतीये. आपण आता पुढील बाजू एका पेपरावर काढूया. तर त्यासाठी मी एक पेपर घेतलाय. तर पहिल्यांदा एक अर्धा इंच खाली आखून घेऊया सरळ रेष, कारण प्रिन्सेस कट मध्ये फ्रंट साइडला अर्धा इंच एक्स्ट्रा असतं. घेतलं मी. त्यानंतर ऍज इट इज तसं मागील बाजू ठेवायची आणि ड्रॉ करून घ्यायचं. बघा, मी ड्रॉ करून घेतलेलं आहे. आता छातीचा 10वा भाग इथे घ्यायचा पहिल्यांदा आणि वरतून बस्ट पॉइंट जे आपलं 10 आहे, सरळ रेष आखून घ्यायची त्या पॉइंट पासून खाली. त्यानंतर 2 इंचाचा आपण टक्स मारणार आहोत, आडवा पण आणि उभा पण. आता अशा प्रकारे आपण आकार द्यायचा याला. पण जर आकार तुमच्याकडे नसेल तर हातानेही देऊ शकता. हे बघा,
परंतु या आर्म कर्वने जास्त चांगला आकार येतो, तर तो पण मी दाखवते तो कसा येतो बघा. आता इथून एक हलकासा आकार देऊन द्या. आता इथे 2 इंच आपण टक्स दिला तर 2 इंच मार्जिन मध्ये एक्स्ट्रा आणि वरती अर्धा त्यामुळे 1 इंच वरती 1. या दोन्ही पॉइंटलाही आपण जोडून घेऊयात. त्यानंतर आपली 2.5 इंच गळा रुंदी आणि पुढचा गळा हा 6 इंचाचा आहे. तुमचा जितका असेल तेवढा तुम्ही आखून घ्या आणि इथेही आपण एक बॉक्स तयार करून घेऊयात. इथे अजून गळा नाही काढायचा, हे मी तुम्हाला शिवताना सांगेल का ते. आता मागची पुढची बाजू उंचीला कमी जास्त होणे, त्यामुळे अशा प्रकारे ठेवून टिक मार्क करून घ्या आणि हे 2 पॉइंट तिरके जोडून घ्या. ही आपली फ्रंट साइड झालेली आहे. चला आता कापून घेऊ. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ आतापर्यंत आवडला असेल तर एक लाईक करून टाका. हे आता पण नाही कापायचंय. आता आपल्या मागची पुढची बाजू तयार झाली आहे. आता आपण बाही कटिंग बघूया. त्याच्यासाठी मी 2 असे फोल्डेड कार्डशीट घेतलेत. उंची टाकते मी 11 इंच. त्याच्यानंतर कॅप हाईट असते 3 इंच. हे सर्वांना सेम असते. आणि इथून इथपर्यंत छातीचा चौथा भाग टाकायचा. आपली छाती 38 इंचाची आहे तर त्याचा चौथा भाग 9.5 येतो. आपली फिटिंग 5 इंचाची आहे स्लीव्सची. इथून 1.5 इंच आणि मार्जिनलाही आपण 1.5 इंच करूयात. या दोन्ही पॉइंटला जोडून घेऊयात. आता आतमध्ये 1.5 इंच द्यायचंय. वरती मार्जिन खाली मार्जिन. आता या पॉइंट पासून या पॉइंटला आकार द्यायचा आहे. आता तुम्ही नवीन असाल तर पहिल्यांदा इथून सरळ रेष आखून घ्या. जी रेष आखलेली आहे ती मोजून तिचा मध्य काढा. वरती अर्धा इंच घ्या आणि अशा प्रकारे आकार द्या. नसेल तर या 2 पॉइंटला अशा हलक्या हाताने आकार देऊ शकता. आता कापून घेऊयात. ही बाहीची कटिंग बघा अशा प्रकारे झाली आहे. पण आपल्याला अजून एक आकार द्यायचा आहे बाहीला, त्यामुळे हे असं फोल्ड करून घ्यायचं आणि इथे अर्धा इंचाचा गॅप राहील असं प्रकारे फोल्ड करायची दुसरी बाजू. बघा मी कशी करते त्याप्रमाणे. हे बघा इथे दिसतंय. तर आता हे अर्धा इंच कापून घ्यायचं. तर हे आकार येतो. ही पुढील बाजू आणि ही मागील बाजू. आता आपलं सगळं कटिंग झालेलं आहे. तर आता हा ब्लाउज पीस वर कसं ठेवायचं तेही मी तुम्हाला दाखवते. आता ब्लाउज पीस ची बंद बाजू आहे आणि इथून ओपन साइड आहे. हे बघा 2 पदर आहेत. इथे बंद बाजूला बॅक साइड पहिला ठेवा, नंतर इथे फ्रंट साइड आणि ही स्लीव्स. हे अशा प्रकारे ठेवून कटिंग करून घ्यायचंय. तुम्हाला या व्हिडिओमध्ये काहीही शंका असेल तर मला कमेंट करा. मी तुमच्या कमेंटचे उत्तर नक्की देईल. आणि हो, माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर या पुढचं स्टिचिंग मी पुढील व्हिडिओमध्ये शिकवेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.